एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा कप भगर घेतलेली आहे आणि 1/4 कप आपण साबुदाणा घेणार आहोत। थोडक्यात भगर आणि साबुदाणा आपल्याला 2:1 या प्रमाणात घ्यायचा आहे। आता आपण याची बारीक पावडर वाटून घेतलेली आहे। यामध्ये आपण अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा हिरवी मिरची पेस्ट। आता याची रनिंग कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत। काट असणारा नॉनस्टिक पॅन आपण तापायला ठेवलेला आहे। पॅन व्यवस्थित तापलेला आहे की नाही हे आपण चेक करून घेणार आहोत आणि यावर तेलाने थोडंसं ग्रीसिंग करणार आहोत। आता हे डोसा बॅटर यावर आपण घालणार आहोत। यावर आपण थोडंसं तेल घालणार आहोत। थोड्याच वेळामध्ये क्रिस्पी जाळीदार डोसा आपला तयार झालेला आहे। मिक्सरमध्ये आपण भाजलेले शेंगादाणे अर्धा कप घेतलेले आहे आणि हिरवी मिरची, 1/4 कप दही आणि चवीनुसार मीठ आणि ही वाटलेली चटणी तयार।